नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गोड तिखट. तर आजची आपली रेसिपी आहे बांगडा फ्राय. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करू. आज आपण ना बांगडा फ्राय बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ना अर्धा किलो बांगडे घेतलेले आहेत. हे बांगडे ना फ्रेश आणि ताजे आहेत. तर बांगडा फ्राय करायसाठी ना असे ताजे आणि फ्रेश बांगडे घ्यायचे. आणि ना मी बांगड्याचे ना अखंड पीस ठेवले आहेत, कट केलेले नाही आहेत. म्हणजे एका बांगड्याचे 2 तुकडे केलेले नाही आहेत, तर अखंड ठेवलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ना बांगड्याचे ना एका बांगड्याचे 2 पीस करून देखील तळू शकता. तर या बांगड्यामध्ये ना असे मी चिरा करून घेतले आहेत बघा. अशा चिरा करून घ्यायच्या. जिथे आपण बांगडे घेतो ना त्यांना सांगायचं व्यवस्थित ना साफ करून आणि कट करून द्या, ते करून देतात. ना असे चिरा जर आपण बांगड्याला करून घेतल्या ना तर याच्यामध्ये मसाला गेला ना छान लागतात तळल्यानंतर. तर अगोदर आपण ना बांगडा ना मॅरिनेट करून घेऊया. बांगडा मॅरिनेट करण्यासाठी हा 1 लिंबूचा रस मी काढून घेतलेला आहे. आता हा रस ना या बांगड्यावर टाकायचा. असं लिंबूचा रस टाकल्यानंतर ना 1 चमचा आलं लसणची पेस्ट टाकून घ्यायची. आलं लसणची पेस्ट, लिंबूचा रस ना हे दोन्ही ना छान बांगड्याला ना एकदम असे लावून घ्यायचं. मॅरिनेट होण्यासाठी आपण 10 मिनिटे ना साईडला ठेवून देऊ. आणि बांगडा फ्राय करण्यासाठी कोणते मसाले लागतात ते बघून घेऊ. बांगडा फ्राय बनवण्यासाठी इथे मसाले घेतलेले आहेत मी. 1 वाटी बारीक रवा. आपण ना बांगडा ना रव्यामध्ये कोटिंग करणार आहोत रव्याची आणि नंतर तळणार आहोत. काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, हे लाल तिखट आहे, हळद, तेल, मीठ, धने पावडर. आता हे झाले मसाले. आता आपण ना बांगडा लावण्यासाठी मसाल्याची पेस्ट बनवून घेऊ. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर. ही काश्मीरी मिरची पावडर आहे. तुम्हाला हवी असेल तर टाका, तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये ना अगदी थोडं तेल टाकून घ्यायचे. हे मसाले ना मिक्स करून घ्यायचे. आता हे मसाले कोरडेच राहिले आहेत, मिक्स झालेले नाही आहेत. तर त्यासाठी ना अगदी थोडं पाणी टाकायचं. आणि या मसाल्याची ना पेस्ट करून घ्यायची. अशी ना छान पेस्ट करून घ्यायची, जेणेकरून ना बांगड्याला छान लागेल. बांगड्याला ना मसाल्याची कोटिंग करून घेऊ. आता बांगडे ना आपले छान मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण ना जे मसाल्याची पेस्ट बनली होती ती बांगड्याला लावून घ्यायची आपल्याला. असे एक बांगड्या अगोदर लावून घ्यायचं. असं बांगड्यावर टाकून छान प्रकारे लावून घ्यायची अशी. अशा प्रकारे मी ना बांगड्याला ना मसाल्याची पेस्ट लावून घेतलेली आहे. आता आपल्याला ना बांगड्याला ना रव्याची कोटिंग करायची. त्यासाठी इथे मी ताटामध्ये ना रवा घेतलेला आहे. आता या रव्यामध्ये ना थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. रवा ना छान मिक्स करून घ्यायचं. तर आपण ना एक बांगडा घेऊ. रव्यामध्ये ना फक्त असं करायचं, कोटी टाकायचं, दुसऱ्या हाताने ना वरून टाकायचं रवा. आणि याला रव्याची ना एकदम हलक्या हाताने ना कोटिंग करून घ्यायची.
अशी कोटिंग करून घ्यायची छान प्रकारे. राहिले बांगडे देखील आपण कोटिंग करून घेऊ. अशा प्रकारे बांगड्याला मी रव्याची कोटिंग करून घेतलेली आहे. आता आपण ना बांगडे तळायला घेऊया. मी पॅन ना गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता पॅन ना छान गरम झालेला आहे. पॅन गरम झाला ना की याच्यामध्ये ना थोडं तेल टाकायचं आहे. आपल्याला तेल एकदमच टाकायचं नाही, थोडं थोडं तेल टाकायचं आहे. आणि तेल ना सगळीकडनं असं पसरून घ्यायचं आहे. आता ना तेल थोडंसं गरम होऊ देऊ आपण. आता तेल ना थोडंसं गरम झालेलं आहे. आता ना हे बांगडे ना आपण ना एक एक करून ना पॅनमध्ये टाकूया. अगोदर आपण 2 बांगडे तळून घेऊ. राहिला एक बांगडा ना नंतर तळून घेऊ. मध्यम आचेवर ना बांगडा ना अगोदर खालच्या साईडला ना तळून घेऊ. खालच्या साईडला तळल्यानंतर ना आपण वरच्या साईडला देखील तळून घेऊ. आता खालच्या साईडला ना बांगडे छान तळले आहेत. आता या बांगड्यांना आपण ना उलटे करून घेऊ. हलक्या हाताने उलटा करून घ्यायचा बांगडा. हे बघा, हा देखील आता उलटा करून घेऊ. हे बघा खूप छान तळलेले आहेत एकदम ना. फक्त एकच लक्षात ठेवायचं ना की बांगडा ना मध्यम आचेवर तळून घ्यायचा. त्यानंतरच ना असे बांगडे ना एकदम कुरकुरीत तळे जातात. वरनं बघा असे एकदम कडक होतात. तर आपण खालच्या साईडला देखील अशाच प्रकारे बांगडे तळून घेऊ. असं ना थोडं थोडं साईडला तेल टाकायचं जेणेकरून ना बांगडे आपले ना छान तळले जातील. एकदम तेल टाकायचं नाही बांगड्यामध्ये. आणि पॅन ना थोडासा असा ना हलवून घ्यायचा असा. बांगडे ना दोन्ही साईडला ना छान तळलेले आहेत. आता या बांगड्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. अलगद हाताने बांगड्यांना उचलायचा आणि डिशमध्ये ठेवायचा आहे. हे बघा किती छान तळलेले आहेत बांगडे ना. असेच तळून घ्यायचे आणि अलगद डिशमध्ये ठेवायचे. अशा प्रकारे ना आपले 2 बांगडे ना तळून झालेले आहेत. आता राहिलेला एक बांगडा ना देखील ना आपण ना तळून घेऊयात. अशा प्रकारे मी ना बांगडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही देखील ना बांगडे असे तळा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि हां, सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.